संजीवनी कदम मालवणी फूड कॉर्नर या यूट्यूब चॅनल मध्ये तुमचं स्वागत असा। आज मी तुमका दाखवणार आहे कोकणी मालवणी मसाला कसं बनवायचं तो सांगणार आहे। मग चला मग त्याचा साहित्य बघूया। ही बघा संकेश्वरी मिरची 4 किलो आहे। हे सगळं 6 किलोचा मसाला बनवतोय। मग ही 4 किलो मिरची आहे, ही 2 किलो आणि ही 2 किलो सेमच आहे पण वेगवेगळी बांधल्या ना त्यांनी। ही आणि ही तिखटवाली ही 2 किलो आणि ही कलरवाली ही बघा ही अर्धा किलो अशी ही सगळी मिरची आहे 6.5 किलो। चला मग आता या 6.5 किलो मिरची लागणार आहे सगळं साहित्य। धने 1.5 किलो आणि या खोबरा 1.5 किलो सुक्या खोबरा। नंतर लसूण हे बघा लसूण 1.5 किलो। नंतर मिरी 300 ग्रॅम ही गावठीच आहे माझ्या घरची। हे बघा खसखस या 300 ग्रॅम, मिरी 300 ग्रॅम, खसखस 300 ग्रॅम, हळकुंड 250 ग्रॅम आणि लवंग 70 ग्रॅम, दालचिनी 70 ग्रॅम, मसाला वेलची 60 ग्रॅम, लाल फूल 60 ग्रॅम, चक्री फूल 60 ग्रॅम, तेजपत्ता 60 ग्रॅम आणि दगडी फूल शाही जिरा 60 ग्रॅम आणि जायफळ 6, नाकेश्वरी 60 ग्रॅम, जावित्री 60 ग्रॅम, हिरवी वेलची 60 ग्रॅम, हिंग 60 ग्रॅम आणि त्रिफळ पण 60 ग्रॅम आणि बडीशेप 400 ग्रॅम असा सगळा साहित्य असा। आणि मीठ पण 1.5 किलो। ही बघा अशी मिरची आणायची, अशी फोडून घ्यायची। ही बघा अशी अशी मध्ये मध्ये ह्याच्यातले बिया सगळे बाहेर येतात। हे बिया आहेत ना काढून घ्यायचे। हे नाही हे मग भाजूसाठी। आता मिरची साफ करून झाली आणि आता हे सगळं गरम मसाला निटावून घ्यायचं। आता ह्याच्यात ना रेती असतात, धन्यात रेती असतात आणि धोंडे पण असं खै बारीक, म्हणून हे असे चांगले साफ करून घ्यायचे। हे असे चाळून घ्यायचे। असे निटावून घ्यायचे। त्याच्यात काय असला ना धोंडो तो काढून टाकू गावता। हे बघा असं काय ना काय काळा असतात असं काढून टाकू गावता। आता ही बडीशेप ही पण अशी बारक्या चाळणी चाळून घ्यायची। बारक्या चाळणी काय असलं ना चरचरीत असतात त्या मग असं चाळणी खाली पडतात। हे बघा देता बिटा हे ना भाजताना करपतं म्हणून ते असे चाळून टाकायचे। काहीतरी धोंडो असता याच्यात। आता या खसखस पण असा घ्यायचा आहे बघा बारीक चाळून। ह्या वेगळा निटावायचा। मग ह्याच्यात ना असतं बारीक हे कण असतात एकदम माती याची। खसखस चांगला घ्यायचा निटावून। हे बघा असं चाळून ह्याच्यात ना हे असे काळे असतात। हे बघा हे ना कच असतात, ही कच ही काढून टाकायची। ही बघा आता शाही जिरा पण घ्यायचा आहे बघा असा। सगळ्याच वस्तू आहेत ना चाळणी चाळून घ्यायची। ह्याच्यात पण काय ना काय चरचरीत असतात। हे 2-3 वर्षापासून तुम्ही मसाला वापरशा तो बनवला असतो असलं। सगळं सामान असं एक करून घ्यायचं साफ करून मिठावून। ही आता मिरी पण घ्यायची अशी चाळून। ही बघा हे आता सगळं खाली पडतं नाही तर भाजताना ना सरकता। हे बघा असा बघा आता बारीक सगळी घेतली निघा। आता सगळी जाडी रवली। त्याच्यात आता काय नाही ही अशीच घ्यायची। गावठी मिरी आहे ना म्हणून ही अशी आहे। चक्री फुल आहे ना त्याच्यात हे असे बियो असतात। हे बघा असे हे बियो ना असे काढून घ्यायचे। हे बघा असे आणि ते घातले ना त्याच्यात तर कडवट होता थोडं मसालो। मग आडूक मारता आडूक जास्त दिवस एवढे टिकत नाही। बियांचे वस्तू काढून टाकायचे। असे केलाच ना का येतं बाहेर ते। हे बघा असे हे एवढे बिया गावले त्याच्यात। हे बघा हे आता तेजपत्ता ना अख्खी एवढी पानं आहेत मोठी तर ही ना भाजत नाही बरोबर म्हणून ती अशी ती बारीक करायची। ही बघा मग ती चांगली भाजतं तुकडे करायचे। परत ह्याच्यात काय असला तर बघायचं। ही बघा ही अशी पण पानं असतात त्याच्यात।
ही मग अशी टाकून द्यायची, मग ती पण साफ करायची. साफ केलं त्याच्यात हे एवढे बिया मिळाले. हे बघा, हे बिया आहेत ना, हे बाहेर काढून असे चाळून घ्यायचे. काही बिया आपली मिरची भाजली ना तर हे बिया भाजत नाही आतमध्ये, आणि मग पित्तासारखा तो त्रास होता या बियाने. हे बघा, कच्चे बिया असतात हे असे बाहेर काढायचे कधी पण मसाला बनवताना. मसाले सगळे साफ करून झालेत निटावून. आता ते भाजून घेऊया. पहिले धने भाजूया. हे थोडे थोडे एक एक करून ना भाजायचा. हे बघा, असे ना भाजून घ्यायचे, सारखे परतीतच राहायचे. आणि असं आवाज येतो जरा जरा फटफट फटफट असो. हे बघा, असे भाजायचे, असे जरा लाल कलर येईपर्यंत. मग असे झाले ना मग ते काढायचे. आता ही बडीशेप घ्यायची भाजून, तशीच घ्यायची बारीक गॅस करून. ही पण अशी परतूनच घ्यायची, अशी थांबायचा नाही, कारण ते बारीक असताना नाही तर करपात, म्हणून सारखी परतीत राहायची भाजापर्यंत. आणि हे आता मी मसाला भाजतोय ना, हे असं सुकच भाजून घ्यायचो, कारण खोबरा ना त्याच्यात तेलकट हाता खोबरा, सुक्या खोबरा, आणि लसूण ओली असता, मग ती त्याच्यात बरोबर मॅच होता. म्हणून हे मसालो सगळं ना सुको भाजून घ्यायचो. मसालो टिकता पण चांगलो आणि फळफळीत होता. ही बघा, आता बडीशेप पण थोडी ही बघा कलरमध्ये येईल, असं कलर येऊन द्यायचं त्याचा, असा भाजून घ्यायचा. आता मिरी भाजून घ्यायची, सगळा एक एक सिंगल सिंगलच भाजून घ्यायचा, मग चांगला सामान ना भाजता. मिरी पण तशीच अशी परतीतच राहत, ह्या सगळा सामान भाजतात तसा तसा. हे बघा, मिरी पण अशी भाजताना ना त्याचा फटफट फटफट आवाज येतो, तेव्हा समजायचा किती भाजली आहे. आता गॅस बारीक करून ठेवायची आणि मग खसखस भाजून घ्यायचा बारीक गॅसवर. उडताना फटफट फटफट होता जास्त, म्हणून बारीक घ्यायची करून. असा फुलाक द्यायचा बारीक गॅसवरच, असा हलवीतच राहायचा त्या पण. हे बघा, आता खसखस पण ना कसं कलर बदलला ना तो, असं बारीक गॅसवरच भाजून घ्यायचं. हे बघा कसं फुललं आहे, बघा असं घ्यायचं फुलवून. बघा कशी फुलली आता. मी जास्त मसालो करतोय ना 6.5 किलोचं, म्हणून तेवढा सामान. ह्या शाई जिरा, आणि तुमका थोडं करूचं असा ना 1 किलोचं, तर तुम्ही घरात सुद्धा या सगळा सामान आणून करू शकतास. मी जास्त करूचा म्हणून मिरची बाहेर भाजून घेतलं दुकानात. जिरा पण बघा या कसा फुलला आता. ह्या बघा, असा घ्यायचा फुलवून. आणि आता लवंग टाकतं, लवंग पण घ्यायची तशीच भाजून. एक एकच वस्तू भाजून घ्यायची, मग चांगले भाजतं. मसाला पण मस्त चव येतात. आता ह्या चक्री फूल, ह्याच्यातले ना बिया काढून घेतलेले आहेत, आता तुरट होता मसाला. एक एक भाजला ना मग चांगलं भाजता. नंतर आता ह्या लाल फूल आता पण भाजायचा सिंगलच. ह्या बारीक करून घेतलंय मी, कारण चांगला भाजता ना म्हणून. ही बघा, आता फुला पण ही थोडी थोडी आहेत ना होलपवून घ्यायची. ह्या बघा, आता जावेत्रीचा फूल आहे, जावेत्रीचा. ह्या जावेत्री ह्या पण तसाच घ्यायचा, थोडा थोडा बारीक गॅस करून ना होलपवून घ्यायचा. ह्या का पण फटफट आवाज येता भाजता तेव्हा. सगळ्या गरम मसाला तसाच आवाज येता, मग त्या भाजलायला समजायचा. ह्या बघा असा ह्या जावेत्री. आणि आता तिरपळा भाजून घ्यायची. ती जरा मोठी गॅस ठेवलास तरी चालत, आणि मग असा फिरवीत राहायचा. सगळा सामान तसाच घ्यायचा भाजून. हे बघा, हे असं त्याचं धूर येईपर्यंत ना भाजायचा बारीक करून. हे बघा कसं त्याचं धूर येतात, मग समजायचा किती भाजली आहेत. हे बघा धूर येतात त्याचं. आता ही दालचिनी, ती जरा मोठी गॅस करून भाजायची, कारण जाड असता. ही पण बारीक करून घेतलंय, बारीक केलेली वस्तू पटकन भाजता लवकर. ही बघा दालचिनीचं पण बघा आता कसं कलर येईल होतं. ही बघा अशी भाजून घ्यायची, थोडी ना डागलाग द्यायची दालचिनी. हे बघा लाल बडक दिसत आता, बघा कसं कलर बदलला. आणि आता हे तेजपत्ता, तो पण मी बारीक करून घेतलंय मग चांगलं भाजासाठी.
असं परतूक पण गावतं असं. हे बघा आता तेजपत्ता पण कसं भाजायचं तो हे बघा. हे असं ना थोडं डागलाग द्यायचं तेजपत्ता पण हातानंच असं फिरवायचं. मग असं थोडंसं ना हे बघा असं डागलाग द्यायचं. हे बघा कसं भाजा निघतं. हे असं थोडं डागलाग द्यायचं हे बघा. आणि आता ना नाकेश्वरी टाकतात. नाकेश्वरी भाजून घ्यायची. ती पण तशी हलवूनच घ्यायची सारखी हलकी. आता हे बघा नाकेश्वरी पण कशी अशी सफेद झाली आहे. हे बघा सफेद झाली किती भाजली समजायची. आणि आता ही जाडी वेलची ही पण मी फोडून घेतलं. फोडूनच घ्यायची की त्या हे बिया असतात ना त्या आतमध्ये भाजत नाही. थोडा होलपवून घ्यायचा. जाडी वेलची त्याका वेलदोडं पण म्हणतात. हा या जाडे वेलची थोडी होलपवून घ्यायची. एकदम पातळ साल असतं तिची ना ती. हे बघा बिया त्याच्यातले वाज भाजा खरे फक्त. हे बघा त्याचं पण आवाज येतो फटफट असं. नंतर ही हिरवी वेलची ही पण तशीच. ही पण फोडूनच घेतलंय कारण बिया त्याच्या कच्च्या राहतात ना आतमध्ये म्हणून मी फोडून घेतलंय. ही पण हलक्या हाताने घ्यायची होलपवून. आवाज येता बघा कसं फटफट. हे बघा म्हणजे वेलची पण अशी भाजली. आता या गोडा जायफळ पण घ्यायचा. जरासाच होलपवून घ्यायचा. आता बघा गोडा जायफळ ह्या पण थोडासा होलपवून घ्यायचा. आणि आता हळद ह्या पण वाईट जरासा होलपवूनच घ्यायचा. ह्या पण त्यांना थोडा असा डाग लावून घ्यायचा हळकुंड पण. हळद हे बघा त्याची थोडी डागलाग होईल मग ती भाजली. आता सुक्या खोबरा हे तुकडे केले ना मग चांगला परतूक गावता. एवढे बारीक केले काय मसालो काय एकदाच करूचा वर्षातून. तो चांगलं करायचं असा काय एक भाजून हे बघा असा ना परतूक गावता मग खोबरा. म्हणून मी बारीक तुकडे करून घेतलेले. गावठी पण हाया या पण असं थोडा डागला वग द्यायचा. हे बघा थोडा डागला व्हायचा. आणि तेल असताना तर त्याचा सुकान जाता मग म्हणून एकदम जास्ती पण करपवायचा ना असा मध्यमच ठेवायचा. हे बघा खोबरा लाल होईपर्यंत. मिरच्याचे हे बिया आहेत ना हे आता भाजतंय शेवटी. आता जरासं खोकलो येता ना म्हणून गॅस कमी करून भाजायची. फक्त साला त्याची आहेत ना तीच बाहेर भाजून घेतलोय. हे बघा आता कसे बिया भाजून झाले ते. हे असे लाल वग द्यायचे बिया. आता सामान सगळं भाजून झाला. आता हे बघा मालवणी कोकणी मसालो 6.5 किलो मिरच्याचं मी बनवलंय आणि तो 15 किलो झालो. आणि आता रेसिपी दाखवलाय तशी तुम्ही पण 2 किलोचं तरी बनवून बघा. आणि दुकानात गेल्यावर त्याला सांगा कोकणी मालवणी मसालो त्याचं 2 किलोचा सामान देवा म्हणून. मग ते बरोबर काढून तुमका देतले. आणि त्याप्रमाणे मी बनवलंय तसं भाजून सगळं व्यवस्थित बनवा. आणि तो तुम्ही खाऊन पण बघा आणि त्याची चव पण सांगा. आणि आता मसाला दाखवलाय ना तो मी सगळ्या जेवणात वापरतोय. फक्त मावऱ्याच्या कालनात सोडून. मावऱ्याच्या कालनात माझा कच्चा मसाला असतात कच्ची मिरचीचो. आता ह्यो तुम्ही खाऊन बघा आणि त्याची चव पण सांगा. आणि मालवणी फूड कॉर्नर या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि बेलही वाजवा. आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. साफ करताना हातात भगवा गुटता तर लगेच तुम्ही हात धुवू नको. खोबरेल तेल लावा आणि नंतर साबणाने हात धुवा म्हणजे अजिबात भगवा गुटणार नाही.